So once again, warm welcome to all of you. So yesterday we have discussed some basic concept related to the flow of energy system and the surrounding. Yes, abhyas kela asel sagyanni, vyavasthit learn kela asel. Okay. So today we will discuss the next concept related to the topic. Also, we have discussed the internal energy associated with the system in last lecture, and how internal energy can be changed when we heat treated it. You know about it, okay? Now, so in general, once again I will repeat that, suppose this is the beaker, and in this beaker, let us suppose we have the gas molecules. Okay, in this beaker we have the gas molecule, and suppose I have heated this particular beaker with the help of the burner. Okay, काय केलंय बीकरच्या हेल्पने, काय केलंय बर्नरच्या हेल्पने या बीकरला काय केलं, हीट केलंय, आणि याच्यामध्ये काय प्रेझेंट आहे, गॅस मॉलिक्युल्स प्रेझेंट आहे, बरोबर. तर काय होणार मला सांगा, हे जे मॉलिक्युल्स आहेत हे मॉलिक्युल्स रँडमली मोशन मध्ये येणार. ओके, आरएमएस व्हेलॉसिटीने फिरणार, हे तर आपण डिस्कस केलेलं इंटरनल, ओके, इंटरनल एनर्जी इन कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस मध्ये, बरोबर आहे. म्हणजे काय होतं की वेन यू हीटेड दिस पर्टिक्युलर सिस्टम, या सिस्टमला जेव्हा तुम्ही हीट करणार तेव्हा याची जी इंटरनल एनर्जी आहे ती एनर्जी काय होणार, यू जो आहे तो काय होणार, वाढणार. आपण काल सांगितलं तुम्हाला, ठीक आहे, दिस पर्टिक्युलर इंटरनल एनर्जी विल बी इनक्रीजेस. क्लिअर? ओके, याला तुम्ही असं पण म्हणू शकता बघा याच भाषेमध्ये की काय होतं हे, की वेन यू हीट द बर्नर इंटरनल एनर्जी विल बी इनक्रीजिंग, इट मीन्स दॅट यू आर ऍडिंग द एनर्जी. म्हणजे इथे तुम्ही काय करता, हीट ऍड करत आहात, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही इथे हीट काय करत आहात, ऍड करत आहात, त्यामुळे या गॅसची इंटरनल एनर्जी काय होते, वाढते. अनदर सेंटेन्स मध्ये मला सांगा, याला तुम्ही काय म्हणू शकता बेटा, याला अनदर सेंटेन्स मध्ये काय म्हणू शकता तुम्ही मला सांगा. मी काय म्हटलं, क्यू ऍड होत आहे, इंटरनल एनर्जी वाढत आहे. आणखी काय म्हणू शकता, की एनर्जी जी आहे, बरोबर आहे, किंवा हीट जी आहे ती फ्लो होणार, कुठून फ्लो होत आहे, हा तर त्याच्यासाठी इन्व्हायरमेंट आहे आणि हा आहे सिस्टम, बरोबर आहे. म्हणजे हीट कुठून कुठे फ्लो झाली आहे असं पण म्हणू शकता या केसमध्ये, की हीट इज फ्लो फ्रॉम इन्व्हायरमेंट टू द सिस्टम. सो वेगवेगळ्या सेंटेन्स मध्ये आपण सेम फिनॉमिनॉन इथे बघू शकतो, एक्सप्लेन करू शकतो. क्लिअर? ओके, आज आपल्याला एक मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ची कन्सेप्ट बघायची आहे, बरोबर आहे. त्याच्यासाठी हा फिनॉमिनॉन तुम्हाला अंडरस्टँड होणे गरजेचं आहे. बघा, एक फिनॉमिनॉन जो मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ जे मोस्ट ऑफ द न्यूमरिकल्स मध्ये आलेला आहे आपल्या मागच्या आपल्या कायनेटिक एनर्जीच्या मध्ये पण, आणि लास्ट मला वाटतं नीट आणि जेडब्ल्यू मध्ये खूप वेळा आपण युज केलेला आहे, मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट, बरोबर आहे. मग मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट म्हणजे नेमकं काय आहे, परत एकदा आपण एकदा रिवाइज करणार आहोत मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट, बरोबर, आणि नंतर पुढचा टॉपिक बघणार. सो मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट काय आहे बघा, व्हॉट इज मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट, इथूनच आपल्याला स्टडी करायचं. मला सांगा इथे व्हॉट ऍक्च्युअली हॅपन्स इन दिस केस. तर मी हीट देत आहात, बरोबर आहे, हीट देत आहात, आणि गॅस मॉलिक्युल्स काय होत आहे, त्याची इंटरनल एनर्जी वाढवत आहेत, बरोबर आहे. गॅस मॉलिक्युल्स काय होत आहे, त्याची इंटरनल एनर्जी काय होत आहे, वाढत आहे. क्लिअर? ओके, याच्या वाईस वर्सा पण आपण घेऊ शकतो, याच्या वाईस वर्सा आपण घेऊ शकतो. त्यासाठी एक सेपरेट एक्झाम्पल मी येथे तुम्हाला देतोय, म्हणजे मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट आपल्याला एक्सप्लेन करण्यासाठी एक वन मोर एक्झाम्पल दॅट विल ओके दॅट आय विल गिव्ह यू. नाव लेट अस टेक दॅट एक्झाम्पल. लेट अस कन्सिडर दिस इज द बीकर. नाव एक बीकर आहे, ठीक आहे. नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा की यामध्ये मोस्ट ऑफ द केस मध्ये तुम्हाला कशाचे एक्झाम्पल दिसतील बघा, पिस्टन सिलेंडर, पिस्टन सिलेंडर, इथून पुढे मोस्ट ऑफ द एक्झाम्पल तुम्हाला जे दिसतील त्यामध्ये काय असणार, पिस्टन सिलेंडर, पिस्टन सिलेंडर, असेच एक्झाम्पल तुम्हाला दिसणार आहे. पिस्टन दिसणार, पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट असणार, ओके. आणि हेच एक्झाम्पल आपण स्टडी पर्पज साठी घेतोय, स्टडी पर्पज साठी, बरा, स्टडी पर्पज साठी हे एक्झाम्पल घेऊन आपण सगळे लॉ जे आहे थर्मोडायनामिक्सचे लॉ, ओके, स्टडी करतो आहे. क्लिअर? तर आपल्याला इथे एक पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट घ्यायची आहे. लेट अस कन्सिडर वन पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट दॅट वी विल टेक फॉर यू. त्यासाठी इथे डायग्राम व्यवस्थित न ड्रॉ करता आपण डायरेक्टली कशावर येऊया, आपल्या स्क्रीनवर येऊया, ठीक आहे, तिथून तुम्हाला एक्झॅक्टली क्लिअर होईल. सो लेट अस कन्सिडर ओव्हर हियर नाउ.
बघा ही डायग्राम दिसत असेल सगळ्यांना, इज इट विजिबल टू ऑल ऑफ यू? ओके, ही डायग्राम दिसतोय सगळ्यांना रेड? ओके गुड, विजिबल आहे डायग्राम सगळ्यांना? ओके बघा ना इथे काय दिलंय बघा. यस सर. लेट अस सपोज दिस इज द पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट. एक पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट तुम्हाला इथे दिलेली आहे. ओके, आणि या पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट मध्ये आपण काय कन्सिडर करतो की इट इज इट कन्सिस्टेड ऑफ गॅस. त्यामध्ये गॅस प्रेझेंट आहे, इट इज फिल्ड विथ अ गॅस. ओके, आणि हा जो पिस्टन आहे इथे, हा जो पिस्टन आहे हा मुव्हेबल आहे आणि मासलेस पिस्टन आपण कन्सिडर करतोय. पिस्टन कसं आहे? इट इज मुव्हेबल पिस्टन. मुव्हेबल म्हणजे इट कॅन मूव. ठीक आहे, मुव्हेबल पिस्टन आहे. ऍट द सेम टाइम इट इज अ मासलेस अँड अ फ्रिक्शनलेस पिस्टन दॅट वी आर गोइंग टू कन्सिडर. इथून इथून पुढे सगळ्या जे काही प्रॉपर्टीज किंवा आपण लॉ स्टडी करणार त्यामध्ये हे तीन वर्ड येणार. ओके, आपण पिस्टन कसा कन्सिडर करतोय की मुव्हेबल, ऍट द सेम टाइम मासलेस अँड द फ्रिक्शनलेस पिस्टन. ओके, नाऊ लेट अस कन्सिडर दॅट दिस पर्टिक्युलर सिलेंडर इट इज फिल्ड विथ सम गॅसेस. इथे दिसतंय तुम्हाला हे जे डार्क एंड्स आहेत. लेट सपोज दिस पर्टिक्युलर सिलेंडर इट इज फिल्ड विथ द गॅस मॉलिक्युल्स. गॅस मॉलिक्युल्स आहे कुठले असतील? हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, जे काय प्रेझेंट असतील ते. ठीक आहे, नाऊ लेट अस कन्सिडर दॅट आपण जर एक्सटर्नल वर्क केलेलं आहे, सपोज आपण या पिस्टनला काय केलंय, मूव्ह केलंय ना. हे बघा हा जो पिस्टन आहे, या पिस्टनला मी एक्सटर्नल फोर्स अप्लाय केला, दिसतोय एफ. या पिस्टनला काय केलं? एक्सटर्नल फोर्स अप्लाय केलाय एफ. तर काय होणार मला या प्रोसेसला आपण काय म्हणतो? जनरली कॉम्प्रेशन म्हणतो. काय म्हणतो त्या प्रोसेसला? कॉम्प्रेशन. बरोबर, वी पुशेज द पिस्टन. बरोबर आहे, मला सांगा हे जे गॅस मॉलिक्युल्स आहेत, हे गॅस मॉलिक्युल्स काय होणार? प्रेस होणार. बरोबर आहे, कॉम्प्रेस होणार. काय होणार? कॉम्प्रेस होणार. मला सांगा, कॉम्प्रेस झाल्यामुळे जे इनिशियल टेम्परेचर, लेट सपोज दे 200 degrees, सपोज इनिशियल टेम्परेचर जर गॅस मॉलिक्युलचं 100 degrees Celsius असेल, तर फायनल टेम्परेचर 100 degrees Celsius राहणार का? नाही राहणार, बिकॉज वी आर डुईंग सम वर्क. या हा आपण वर्क केलेला आहे कशावर? या गॅस मॉलिक्युल्सवर. त्यामुळे हे गॅस मॉलिक्युल्स कसे आलेत? मोशन मध्ये आले. बरोबर आहे, गॅस मॉलिक्युल्स मोशन मध्ये आले म्हणजे त्यांच्याकडे वेलॉसिटी आली. ओके, वेलॉसिटी आली. बरोबर आहे, आणि आपण इंटर कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस मध्ये शिकलेलो आहे. इफ ओके काय होणार? वेलॉसिटी वाढली म्हणजे कायनेटिक एनर्जी वाढणार. कशाची? गॅसची. कायनेटिक एनर्जी वाढली तर गॅसचं टेम्परेचर सुद्धा काय होणार? वाढणार. तेच आपण इथे बघितलंय की इनिशियल टेम्परेचर आहे 100 degrees Celsius, अँड व्हेन वी अप्लाय दी फोर्स देन लेट सपोज द टेम्परेचर ऑफ द गॅस विल बिकम्स 200 degrees Celsius. बरोबर आहे, म्हणजे इथे काय झालं आहे? When you are applying the force, then the internal energy or the temperature of the gas goes on increasing. म्हणजेच काय आहे इथे? काय होत आहे? टेम्परेचर वाढत आहे म्हणजे इथे काय जनरेट झालेली आहे? हीट. बरोबर आहे, हीटअप झालेलं आहे. कोण? गॅस हीट अप झालेला आहे. बरोबर आहे, बघ मला सांगा, इथे आपण एक्सटर्नल हीट ऍड केली होती का? इथे कुठला बर्नर लावला होता का याला हीट देण्यासाठी? नाही लावलाय ना. इथे कुठला बर्नर ना लावता सुद्धा याच्यामध्ये हीट आली. बरोबर आहे, बट बर्नर नाही लावलाय, पण मी काय अप्लाय केलंय? फोर्स अप्लाय केलेला आहे. बरोबर आहे, काय अप्लाय केलाय? फोर्स अप्लाय केलेला आहे. बरोबर, फोर्स अप्लाय केल्यामुळे काय झालं की हा पिस्टन मूव्ह झाला. पिस्टन मूव्ह झाल्यामुळे काय झालं की गॅस मॉलिक्युल मोशन मध्ये आले, त्याची वेलॉसिटी वाढली. वेलॉसिटी वाढल्यामुळे कायनेटिक एनर्जी वाढली, आणि कायनेटिक एनर्जी वाढल्यामुळे काय वाढतं? त्याचं टेम्परेचर वाढतं. हे इंटरप्रिटेशन आपण कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस मध्ये बघितलेलं आहे. बरोबर, लेट सपोज म्हणजे आता इथे टेम्परेचर वाढलाय म्हणजे याची हीट आपण बाहेर हीट न टाकता इथे आतमध्ये हीट जनरेट झालेली आहे. बरोबर आहे, विदाउट बर्नर. मग आपण ऍक्च्युअली केलंय काय? म्हणजे इथे काय केलंय बघा, जर आपण इथे बघितलं की लेट सपोज दिस इज द इनिशियल पोझिशन ऑफ द पिस्टन. हा पिस्टनचा इनिशियल पोझिशन आहे. दिसत असेल तर परत एकदा मी सगळे ड्रॉइंग क्लिअर करतो. इथे परत एकदा बघा, या डायग्राम मध्ये आता हे जे पोझिशन आहे, कुठला दिसत आहे डायग्राम मध्ये, याला आपण म्हणूया इनिशियल पोझिशन ऑफ द पिस्टन. दिस पर्टिक्युलर पोझिशन इज कॉल्ड एज द इनिशियल पोझिशन ऑफ पिस्टन. कन्सेप्ट आपल्याला स्टडी करायचे, ते कन्सेप्ट साठी चालू आहे. ठीक आहे, इनिशियल पोझिशन ऑफ पिस्टन आहे ही. वेन वी अप्लाय दी फोर्स, इथे जेव्हा आपण फोर्स अप्लाय केला, पिस्टन डिस्प्लेस झालं विथ अ डिस्टन्स डी. बरोबर आहे, पिस्टन डिस्प्लेस झालं विथ अ, कारण काय? मुव्हेबल पिस्टन आहे म्हटलं होतं. पिस्टन डिस्प्लेस झालं
किती नी डी एवढ्या डिस्प्लेसमेंटनी एवढा डिस्टन्स त्यांनी कव्हर केलाय आपण याला एक्स पण म्हणू शकतो त्याने डी म्हटलं आपण डी पण घेऊया ओके म्हणजे बघा इथे फोर्स आला आणि डिस्प्लेसमेंट आला डी आला बरोबर आहे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असतं बेडा फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असतं बेडा चला उडा येस एनीवन कम ऑन चॅट मध्ये मेसेज टाइप करा चला फास्ट व्हाट इज फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट एकाच पण आन्सर आलेलं नाहीये जरा फास्ट टेल मी ओके एम आई ऑडिबल टू ऑल ऑफ यू देन टेल मी द आन्सर व्हाट इज द फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट यू आर द 12th स्टँडर्ड स्टूडंट ओके इट्स अ सिंपल क्वेश्चन दैट आई आस्क यू यस रुद्र जतीन ईशा प्रतीक आयुष टेल मी सलोनी साठी शुभांगी सोनम स्वराज यस यस ऑल ऑफ यू जस्ट कम ऑन फ्यू ऑफ द स्टूडेंट यस यस वर्क डन यस यस नी सलोनी ने आंसर दिलेला आहे इट इज नथिंग बट द वर्क डन फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट इट इज नथिंग बट द वर्क डन फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असतं बेटा वर्क डन असतं ओके फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असतं वर्क डन बरोबर आहे म्हणजे काय केलं आपण इथे जेव्हा आपण एखादं इथे या पिस्टनला फोर्स लावलाय याचा अर्थ काय आहे की या पिस्टनवर आपण काय केलं वर्क डन केलेलं आहे बरोबर आहे अरे वर्क डन केलंय बरोबर आहे तुम्हाला तर माहिती आहे एवढं ओके लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी एनर्जी कॅन नाही ओके कॅन नॉट बी क्रिएटेड नॉट बी डिस्ट्रॉइड जस्ट कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू दी अनादर माहिती आहे सगळेजण सगळ्यांनी रन केलेलं आहे मग इथे वर्क डन केलेलं आहे म्हणजे मी इथे एनर्जी माझी काहीतरी वेस्ट केलेली आहे मग ती एनर्जी कुठल्या तरी फॉर्म मध्ये कन्वर्ट होणार बरोबर आहे मग हे जे काही मी इथे या पिस्टनवर वर्क डन केलेलं आहे तेच वर्क डन इथे काय कशासाठी यूज झालेलं आहे मला सांगा हेच वर्क डन कशासाठी यूज झालेलं आहे जे काही मी या पिस्टनवर वर्क केलेलं होतं ते वर्क डन कशासाठी यूज झालेलं आहे कोण सांगेल बेटा इथे मी जे काही वर्क डन केलेलं आहे ते कशासाठी यूज झालेलं आहे दिस पर्टिक्युलर वर्क डन इट इज यूज टू वर्क डन बरोबर आहे या वर्क डन मुळे काय आलं ओके काय आलं वर्क डन मुळे काय आलं वर्क डन मुळे हीट वाढली की नाही बरोबर आहे बरोबर आहे द हीट इन दॅट पर्टिक्युलर हीट ऑफ दॅट पर्टिक्युलर गॅस गोज ऑन इन्क्रीजिंग इथली हीट काय आली वाढली यस सर इथं जे वर्कडन आहे हे कशामध्ये कन्वर्ट झालं हीट मध्ये कन्वर्ट झालेलं आहे बरोबर आहे पण मी जर 10 जूल लावलं असेल तर 10 जूल इथे काय कन्वर्जन होणार काय हीट मध्ये नाही ओके त्याच्यासाठी काहीतरी इक्विव्हॅलंट असतो तो इक्विव्हॅलंट आपण घेतोय मेकॅनिकल इक्विव्हॅलंट बरोबर ऑफ हीट त्याला आपण म्हणतो मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्टली बघा आता मी थोडस कोरिलेट करतोय व्हाईट बोर्ड वर या इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर असेल बरोबर आहे व्हाईट बोर्ड वर येतोय मी सगळ्यांना इथपर्यंत क्लिअर आहे बरोबर तर मला सांगा काय झालं इथे जसं जसं आपण वर्क वाढवत गेलो बरोबर आहे वर्क वाढवलं वर्क इन्क्रीजेस इफ यू आर इन्क्रीजिंग द वर्क डन डब्ल्यू म्हणजे काय वर्क डन वाढवलंय तर काय होणार इथे क्यू जो आहे क्यू वाढणार बरोबर येस ऑर नो वर्क डन वाढवलंय तर काय होणार हीट वाढणार क्यू वाढणार म्हणजे काय हीट वाढणार बरोबर आहे हीट इन्क्रीजेस क्लिअर मग यालाच आपण एक प्रपोर्शन दिलं म्हणजे काय वर्क डन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू क्यू आहे वर्क इन्क्रीजेस वर्क डन इन्क्रीजेस क्यू ऑल्सो इन्क्रीजेस यालाच आपण हीट पण म्हणू शकतो ठीक आहे याला आपण काय म्हणू शकतो एच ठीक आहे याला एच लेट अस सपोज दिस इज द एच ओके तर या दोघांचाच प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट जो आपण इथे इंट्रोड्यूस करतो बरोबर आहे त्याला आपण काय म्हणतो जे काय म्हणतो जे ओके हा जे म्हणजे काय बेटा मेकॅनिकल इक्विव्हलंट ऑफ हीट आहे काय आहे हा जे म्हणजे काय तुमचा मेकॅनिकल इक्विव्हलंट ऑफ हीट आहे ठीक आहे मेकॅनिकल इक्विव्हलंट ऑफ हीट बरोबर कळलंय मेकॅनिकल इक्विव्हलंट ऑफ हीट बरोबर आहे नोट्स मध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे नोट्स मध्ये एकदा बघून घेजा त्याच्यावर तुम्हाला कळून येईल फक्त कन्सेप्ट आपण इथे लर्न केलेली आहे की वर्क डन केलंय तर काय होणार व्हेन यू आर इन्क्रीजिंग द वर्क ऑन दॅट पर्टिक्युलर गॅस द हीट ओके हीट हीट इन दॅट पर्टिक्युलर गॅस इट गोज ऑन इन्क्रीजिंग आणि हा प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आपण जरी मेंशन करतो त्याला काय म्हणतो मेकॅनिकल इक्विव्हॅलंट ऑफ हीट ओके यस म्हणजे याच्या करस्पॉन्डिंगली हीट काय होतं प्रोड्यूस होतं याच्या करस्पॉन्डिंगली हीट काय होतं तुमची प्रोड्यूस होतं ऍक्च्युअल प्रॉब्लेम मध्ये आपण ऍक्च्युअली हा जे पण फाइंड आउट करणार आहोत जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येतील तेव्हा ते प्रॉब्लेम्स न्यूमेरिकल्स मध्ये सो मेकॅनिकल इक्विव्हलंट ऑफ हीट पण तुम्हाला इथे कळलेला आहे
तो नेक्स्ट कन्सेप्ट आपल्याला बघायचे आहे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स साठी ज्या काही बेसिक कन्सेप्ट लागतात ते सगळ्यात बेसिक कन्सेप्ट आपण कव्हर करून घेतो आहे इथे. या तुम्हाला केमिस्ट्री साठी पण युजफुल ठरणार आहे. सो नाउ नेक्स्ट कन्सेप्ट दॅट वी स्टडी द पॉझिटिव्ह वर्क अँड द निगेटिव्ह वर्क. सो गिव द हेडिंग, एक हेडिंग द्या ना, एक हेडिंग द्या, गिव द हेडिंग, एक्सप्लेन पॉझिटिव्ह वर्क अँड निगेटिव्ह वर्क. Or let us consider positive work now. First of all, give the heading positive work. Positive work. आपण पॉझिटिव्ह वर्क कशाला म्हणणार आता या थर्मोडायनामिक्स मध्ये? थर्मोडायनामिक्स मध्ये पॉझिटिव्ह वर्क कशाला म्हणणार ते आता आपण बघणार आहोत. ओके, सो लेट अस कन्सिडर. फर्स्ट ऑफ ऑल वी विल ड्रॉ वन पिस्टन. पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट ही चुकणार नाही आपल्याला. कम्प्लीट थर्मोडायनामिक्स मध्ये ही पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट आपल्याला चुकणार नाही. ठीक आहे, ही आपल्याला कंटिन्युअस युजफुल राहणार. ठीक आहे, बघा हा काय एक प्रकारचा सिलेंडर ड्रॉ केलेला आहे. आता याच्यामध्ये एक मुव्हेबल पिस्टन मी येते इन्सर्ट करतो आहे. मुव्हेबल पिस्टन आहे, मुव्हेबल पिस्टन, मुव्हेबल पिस्टन, दिस इज द मुव्हेबल पिस्टन. ओके, इंजिनचा मेन पार्ट असतो मुव्हेबल पिस्टन. लेट अस सपोज दिस इज द पिस्टन नाउ. ओके, नाउ हियर दिलाय पॉझिटिव्ह वर्क. आपल्याला समजून घ्यायचं की पॉझिटिव्ह वर्क डन आपण कशाला म्हणणार किंवा पॉझिटिव्ह वर्क कशाला म्हणणार. त्याला पॉझिटिव्ह वर्क डन म्हटलं तरी चालेल. पॉझिटिव्ह वर्क डन, येस, दिस इज द कन्सेप्ट दॅट वी हॅव टू स्टडी, पॉझिटिव्ह वर्क. ओके, नाउ लेट अस कन्सिडर, दिस इज द पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट. एक पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट आपण कन्सिडर केलेला आहे. डेफिनेटली मी सांगितल्याप्रमाणे हा जो काही पिस्टन आहे हा कसा आहे, मुव्हेबल आहे, मासलेस आहे आणि फ्रिक्शनलेस आहे. क्लिअर? ओके, आणि या पिस्टनच्या आतमध्ये आणि पिस्टन सिलेंडर अरेंजमध्ये काहीतरी गॅस मॉलिक्युल्स लेट अस सपोज प्रेझेंट आहे. ठीक आहे, गॅस मॉलिक्युल्स प्रेझेंट आहे. ठीक आहे, असे गॅस मॉलिक्युल्स प्रेझेंट आहे. गॅस मॉलिक्युल्स आर प्रेझेंट इन साइड दी this piston cylinder arrangement, let's suppose. Okay, now in this case let us suppose the gas molecules are present inside the this particular piston cylinder arrangement. Okay, now ata yala system ani surrounding kutla case madhe mhanar kiwa kashala apan system mhanar ani kashala surrounding mhanar te pan ekda lakshat thevayche. Ithe apan ha jo gas ahe inside this particular cylinder, जो गॅस इथे प्रेझेंट आहे इन साइड द सिलेंडर याला आपण काय म्हणणार, गॅस इन साइड द सिलेंडर याला आपण म्हणणार सिस्टम. काय म्हणणार याला, गॅस इन साइड द सिलेंडर याला आपण काय म्हणणार, सिस्टम. ओके, गॅस इन साइड द सिलेंडर याला आपण काय म्हणणार, सिस्टम. आणि बाकी जो काही पोर्शन आहे, हा सिलेंडर आहे, हा पिस्टन आहे आणि बाकी सगळं हा काय पोर्शन आहे त्याचा एन्व्हायरमेंट. काय आहे, एन्व्हायरमेंट किंवा सराउंडिंग. क्लिअर? फक्त आतमधला गॅस हा फक्त तुमचा सिस्टम आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे काही तुम्हाला इथे विजिबल आहे ते सगळे काय, ते सराउंडिंग आहे. ठीक आहे, नाउ आता आपल्याला काय अज्युम करायचं इथे. फर्स्ट ऑफ ऑल लेट अस अज्युम दॅट गॅस इज एक्सपांडिंग. आपण काय अज्युम करणार आहोत इथे, लेट अस अज्युम दॅट गॅस इज एक्सपांडिंग. गॅस काय होत आहे, गॅस इज एक्सपांडिंग ऑर एक्सपान्शन. गॅस इज अंडर गोइंग एक्सपान्शन. ओके, गॅस इज एक्सपांडिंग. गॅस एक्सपांड होतो आहे, बरोबर आहे. गॅस इज एक्सपांडिंग, इट मीन्स दॅट गॅट दिस पर्टिक्युलर गॅस मॉलिक्युल्स विल मूव्ह. हे गॅस काय होतं, एक्सपांड होतात. आता बघा मी इथे असं म्हणत नाही की टेम्परेचर वगैरे प्रोव्हाइड करतोय. लेट अस सपोज दिस पर्टिक्युलर गॅस नाव इट इज एक्सपांडिंग. ओके, आता एक्सपांड केल्यामुळे काय होणार मला सांगा, हा एक्सपान्शनमुळे काय होणार. लेट अस कन्सिडर म्हटलं, मी काय म्हटलं, अज्युम किंवा लेट अस कन्सिडर, अज्युम द गॅस इज एक्सपांडिंग. गॅस एक्सपांड होतो आहे. गॅस एक्सपांड झाल्यामुळे काय होणार मला सांगावं, हे जे काही गॅस मॉलिक्युल्स इथे प्रेझेंट आहे हे गॅस मॉलिक्युल्स या पिस्टन वरला स्ट्राईक होणार. येस, डेफिनेटली या पिस्टनला काय होणार, ते स्ट्राईक होणार. बरोबर, म्हणजे काय करणार, हे गॅस मॉलिक्युल्स या पिस्टनला पुढे ढकलणार. बरोबर आहे, पुढे ढकलण्याचा प्रयत्न करणार. बिकॉज ऑफ गॅस इज एक्सपांडिंग, कारण गॅस का एक्सपान्शन, गॅसचं एक्सपान्शन होत आहे, त्यामुळे काय होणार, दिस पर्टिक्युलर मॉलिक्युल्स विल स्ट्राईक ऑन दिस पिस्टन.
या पिस्टन वर स्ट्राइक झाल्यामुळे काय होणार, हा जो पिस्टन आहे हा मुवेबल असल्यामुळे हा पिस्टन या रेस्ट पोझिशनला राहणार नाही अँड इट विल मूव्ह, आणि हा पिस्टन काय होणार, मूव्ह होणार. ओके, लेट अस कन्सिडर दॅट नाउ पिस्टन इट इज मूव्हिंग इन दिस डायरेक्शन, या डायरेक्शनला पिस्टन मूव्ह होत आहे. ठीक आहे, या डायरेक्शनला पिस्टन, या डायरेक्शनला पिस्टन जात, बरोबर आहे. लेट अस सपोज दिस इज द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ पिस्टन, याला आपण काय म्हणूया, मोशन ऑफ पिस्टन, मोशन ऑफ पिस्टन, काय म्हणू याला, मोशन ऑफ पिस्टन, बरोबर. म्हणजे इथे मला सांगा कोणी कशावर वर्क डन केलेला आहे, गॅस मॉलिक्युल्सनी वर्क डन केलेलं आहे. कशावर वर्क डन केलेलं आहे बेटा, सराउंडिंग वर वर्क डन केलेलं आहे. कारण मी स्टार्टिंगलाच म्हटलं होतं तुम्हाला की हा जो सिलेंडर आहे, पिस्टन आहे, हा सगळा या गॅस मॉलिक्युलसाठी म्हणजे या सिस्टमसाठी काय, सराउंडिंग आहे. म्हणजे या गॅस मॉलिक्युल्सनी म्हणजे इथल्या सिस्टमनी कशावर वर्क डन केलेलं आहे, या सराउंडिंग वर वर्क डन केलेलं आहे, बरोबर आहे. अशा प्रकारच्या वर्कडनला काय म्हणणार आपण, पॉझिटिव्ह वर्कडन. ओके, म्हणजे इथे काय करत आहे, एक सेंटेन्स लागेल तर तुम्ही नोट डाऊन करू शकता. ओके, सो ड्यूरिंग द एक्सपान्शन ऑफ द गॅस देर इज अ वर्क डन, ओके, देर इज अ वर्क डन बाय गॅस मॉलिक्युल्स, वर्क डन बाय गॅस मॉलिक्युल्स, वर्क डन बाय गॅस मॉलिक्युल्स ऑन, वर्क डन बाय गॅस मॉलिक्युल्स ऑन पिस्टन. ओके, दॅट इज सराउंडिंग. तो त्याच्यासाठी काय, सराउंडिंग आहे ना, किंवा काय त्याला आपण म्हणतो इन्व्हायरमेंट, सराउंडिंग किंवा इन्व्हायरमेंट वापरलं चालेल, दोन्ही पण सेम आहे. सो वर्क डन बाय द गॅस मॉलिक्युल ऑन अ पिस्टन, दॅट इज सराउंडिंग. अशा प्रकारच्या वर्कडनला आपण काय म्हणणार, पॉझिटिव्ह वर्क. थर्मोडायनामिक्स मध्ये या वर्कडनला आपण काय म्हणणार, पॉझिटिव्ह वर्क. काय म्हणणार याला आपण, पॉझिटिव्ह वर्क. क्लिअर? ओके, क्लिअर आहे. याच्यामध्ये आपण काय अजून केलेलं आहे की गॅस एक्सपांड होतो आहे आणि ड्युरिंग दॅट एक्सपान्शन गॅस मॉलिक्युल्स स्ट्राईक झालेलं आहे कशावर, पिस्टनवर. म्हणजेच काय करताय ते, त्यांची एनर्जी किंवा त्यांचा मोमेंटम कशाला देत आहे बेटा, ते पिस्टनला देत आहे. त्यामुळे ते त्याच्यावर काय करणार, प्रेशर एक्झर्ट करणार, बरोबर आहे. प्रेशर एक्झर्ट झाल्यामुळे पिस्टन काय होणार, मूव्ह होणार. ओके, थ्रू फायनाईट डिस्टन्स, म्हणजे काहीतरी इनिशियल डिस्टन्स जर असेल तर त्याचा डिस्टन्स काय होणार, इन्क्रीज होणार, बरोबर आहे. इनिशियल डिस्टन्स असेल तर हा डिस्टन्स इथून इथपर्यंत काहीतरी वाढेल, बरोबर आहे. तर आपण काय म्हणतो, एक्स, बरोबर. ते वर्कडन मध्ये बघूया की हा किती वर्कडन करतोय. क्लिअर? तर अशा प्रकारचे एक्सपान्शन ऑफ गॅस लाच आपण म्हणू शकतो की एक्सपान्शन ऑफ गॅस डज अ पॉझिटिव्ह वर्क ऑन द पिस्टन. ओके, दिस पर्टिक्युलर एक्सपान्शन ऑफ द गॅस डज अ पॉझिटिव्ह वर्क ऑन द पिस्टन. क्लिअर? इथपर्यंत इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? मॅसेज, मॅसेज, कॉमेंट, ओके, क्लिअर. सो नाऊ लेट अस कन्सिडर द निगेटिव्ह वर्क डन. आता निगेटिव्ह वर्क डन आपण कन्सिडर करूया, झालं इरेज करू. त्यामध्ये फक्त काय काय इरेज होणार बघा आता. यस, ओके. निगेटिव्ह वर्क डन लिहायचं आहे, फक्त काय लिहायचं, निगेटिव्ह वर्क डन. सिस्टम तर राहणार ऍज इट इज, मोशन ऑफ द पिस्टन फक्त नाही राहणार. ठीक आहे, मोशन ऑफ द पिस्टन इकडे राहणार नाही. ओके, मोशन ऑफ द पिस्टन राहणार, पण याला आपण अपोजिट डिरेक्शन देणार. ओके, काय काय इरेज करावं लागेल, हे इरेज करावं लागेल. ठीक आहे, अरे एक फिक्स आहे. नाउ राईट डाऊन, गिव्ह द हेडिंग, निगेटिव्ह वर्क, निगेटिव्ह वर्क डन बाय अ सिस्टम. गिव्ह द हेडिंग, निगेटिव्ह वर्क डन बाय द सिस्टम. Give the heading negative work done by the system. Erase karun ghetoy. Okay. Heading the negative work done by the system. ओके, किंवा निगेटिव्ह वर्क डन, निगेटिव्ह वर्क लिहिलं तरी चालेल, ते सराउंडिंग वर्क डन करता. ओके, इथपर्यंत लिहिले. ओके, नाव बघा, इथे काय करायचं, अगेन एक पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट ड्रॉ करा. कन्सिडर अ मुवेबल पिस्टन अँड फ्रिक्शनलेस पिस्टन विल बी देअर. गॅस मॉलिक्युल्स प्रेझेंट आहे,
जनरली म्हटलं जातं की आयडियल गॅस इन्क्लोज आहे म्हणून सिलेंडर पिस्टन मध्ये, आपण गॅस मॉलिक्युल म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. बाकी सगळं सेम आहे. आपलं गॅस मॉलिक्युल जे काय आपण इथे प्रेझेंट आहे त्याला आपण सिस्टम म्हणणार, आणि त्या व्यतिरिक्त जे काही प्रेझेंट आहे म्हणजे पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट हा त्याच्यासाठी काय असणार आहे, सराउंडिंग असणार आहे. क्लिअर. नाव लेट अस कन्सिडर दॅट द मोशन ऑफ द पिस्टन इज इन अपोजिट डिरेक्शन. आता बघा इथे पिस्टनचं जे मोशन आहे ते अपोजिट डिरेक्शननी आहे. लेट अस कन्सिडर द मोशन ऑफ द पिस्टन इज इन दिस डायरेक्शन. मोशन ऑफ द पिस्टन कुठल्या डायरेक्शन आहे म्हणजे इथे काय करणार आपण, याला काय करणार, कॉम्प्रेस करणार. तिथे काय होतं, एक्सपान्शन ऑफ द गॅस होत होतं, इथे काय होतं एक कॉम्प्रेशन. कुठला फिनॉमिनन होतोय, कॉम्प्रेशन. ओके, काय होतं इथे, कॉम्प्रेशन ऑफ गॅस होतोय. बरोबर आहे, कॉम्प्रेशन ऑफ गॅस मॉलिक्युल्स. ओके, लेट अस सपोज दिस पर्टिक्युलर पिस्टन इज पुशेस द गॅस. ओके, गॅस मॉलिक्युल्स काय होणार इथे, अगेन पिस्टनला काय करणार, स्ट्राइक करणार. ओके, आणि बघा इथे आपण काय करतोय, त्या मोशन ऑफ द पिस्टन इज इन दिस डायरेक्शन. म्हणजे इथे काय होतंय मला सांगा, मोशन ऑफ द पिस्टन या डायरेक्शनला होतं म्हणजे ते कशावर वर्कडन करत आहे, गॅस मॉलिक्युल्सवर वर्कडन करत आहे. कशावर वर्कडन करत आहे, गॅस मॉलिक्युल वर्कडन करत आहे. ओके, म्हणजे इथे आपण काय करतो आहे, सराउंडिंग बघा, सराउंडिंग वर्कडन करत आहे कशावर, सिस्टम. ओके, या टाइपच्या वर्कडनला आपण काय म्हणतोय, निगेटिव्ह वर्कडन. काय म्हणतो याला आपण, निगेटिव्ह वर्कडन. आपण निगेटिव्ह वर्क. ओके, काय म्हणणार आपण याला, निगेटिव्ह वर्क डन. बट हे निगेटिव्ह वर्क डन बाय द सिस्टम असणार. जर एन्व्हायरमेंट पॉइंट ऑफ व्ह्यू बघितलं तर ते पॉझिटिव्ह आहे, बट सिस्टम पॉइंट ऑफ व्ह्यू बघितलं ते काय असणार, निगेटिव्ह असणार. ओके, काय होतं एक केस मध्ये कोणी सांगू शकेल का, नोट हेडिंग तर नोट डाऊन केलं असेल, डायग्राम पण ड्रॉ केली असेल, काय होत असेल मला सांगा. जेव्हा पिस्टन बघा, पिस्टन त्या गॅस मॉलिक्युल्सला कॉम्प्रेस करतो आहे, बरोबर आहे, किंवा त्याला पुश करतो आहे, ऍट दॅट टाइम मला सांगा व्हॉल्यूम सेम राहतो आहे का बेटा, व्हॉल्यूम सेम राहतोय का, व्हॉल्यूम सेम राहणार का. ही इनिशियल पोझिशन आहे पिस्टनची. लेट अस कन्सिडर दिस इज द फायनल पोझिशन ऑफ द पिस्टन. पिस्टन कुठेतरी इथे येऊन ठेपला, ठीक आहे, इथे आलेला. नाव मला सांगा आता व्हॉल्यूम सेम राहणार आहे का गॅस मॉलिक्युलचा, जो ओरिजिनल व्हॉल्यूम होता तो ओरिजिनल व्हॉल्यूम राहणार का, नाही. इथं गॅस मॉलिक्युलचा व्हॉल्यूम काय झाला, डिक्रीज झालेला आहे. बरोबर आहे, व्हॉल्यूम डिक्रीज झाला तर तुम्हाला माहिती आहे पीव्ही इज इक्वल टू एन आर टी. बरोबर, तर त्याला इथे तर मी जास्त डिस्कस करत नाही. ओके, तर या केसमध्ये काय होतं की जे काही गॅस मॉलिक्युल्स आहेत ते स्ट्राईक करणार परत कशावर, पिस्टन वर, आणि मोमेंटम गेन करणार फ्रॉम द पिस्टन. ओके, त्यामुळे याला आपण काय म्हणतो, निगेटिव्ह वर्क डन म्हणतो. बरोबर, म्हणजे जनरली ही जी एनर्जी आहे, बाहेरची एनर्जी युज करत आहात तुम्ही कशासाठी, कशासाठी इथली आतमधली एनर्जी वाढवण्यासाठी, याच्या आधी पण तेच एक्झाम्पल आपण घेतलेलं. क्लिअर, वर्क डन करतोय कशावर, सिस्टमवर, तर त्याला आपण म्हणणार निगेटिव्ह वर्क डन. एवढं लक्षात ठेवायचं. क्लिअर, जर सिस्टमनी वर्क केलंय सराउंडिंगला तर त्याला आपण काय म्हणणार, पॉझिटिव्ह वर्क. ओके, म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्कडन दोन्ही पण कन्सेप्ट तुम्हाला समजलेल्या आहेत. क्लिअर, तर मग हे वर्कडन ऍक्च्युअली आहे काय, तर हे वर्कडन आहे काय, तर इथे थर्मोडायनामिक्स मध्ये वर्कडनचा फॉर्म्युला काय असणार, तर ते आपल्याला पुढे बघायचं आहे. ओके, नाऊ वी विल डिराईव्ह द फॉर्म्युला फॉर दी वर्कडन. विल डिराईव्ह द फॉर्म्युला फॉर दी वर्कडन. इथपर्यंत नोट डाऊन झालंय सगळ्यांचं. ओके, करूया इरेज. Yes. हेडिंग द्या, हेडिंग द्या, गिव्ह द हेडिंग, वर्क डन इन चेंजिंग द व्हॉल्यूम ऑफ अ सिस्टम. वर्क डन
सो कधी कधी तुम्हाला केमिस्ट्री मध्ये तर हे एक्सप्रेशन विचारलं जातं, डिराइव एन एक्सप्रेशन फॉर द अमाउंट ऑफ वर्क डन इन चेंजिंग द व्हॉल्यूम ऑफ द सिस्टम. ते एक्सप्रेशन इम्पॉर्टंट आहे, आपण पण ते एक्सप्रेशन घेतो आहे. ओके, कारण त्याचा फॉर्म्युला आपल्याला युजफुल आहे, पुढे विचारला जाऊ शकतो तुम्हाला पण, तुम्ही पण करून घ्यायचं एक्सप्रेशन, करायचं तर आहे. चला, लेट अस कन्सिडर नाउ द मोशन ऑफ द पिस्टन इज इन दिस डायरेक्शन. बराबर, बघा वर्क डन करायचं आहे आपल्याला. लेट सपोज दिस इज द इनिशियल कंडिशन. अगेन सिस्टम सराउंडिंग सगळं सेम राहणार आहे, मुव्हेबल पिस्टन आहे, फ्रिक्शनलेस पिस्टन आहे, ठीक आहे, आणि गॅस मॉलिक्युल्स इथे प्रेझेंट आहे. ओके, त्याच्यामध्ये गॅस पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट मध्ये फक्त इथे दोन तीन गोष्टी आपण इथे अज्यूम करतो आहोत, त्या लक्षात ठेवा की याचा क्रॉस सेक्शन एरिया जो आहे सिलेंडर, आता सिलेंडर म्हणजे हा कशा प्रकारचा सिलेंडर असणार, हा सिलेंडर बघा इट इज हॅव्हिंग द सर्क्युलर शेप, हे तर म्हणणार सिलेंडर, ठीक आहे, अशा प्रकारचा सिलेंडर आहे बेटा. आता ड्रॉ करायचं म्हटलं, अरे बघा दिस इज द काइंड ऑफ सिलेंडर विच इज प्रेझेंट ओव्हर हियर. आपण क्रॉस सेक्शन वन व्ह्यू दाखवतोय तुम्हाला. ओके, आणि हा तुमचा पिस्टन अरेंजमेंट, ठीक आहे, हे तुमचा पिस्टन सिलेंडर, आणि हा काय तुमचा, ठीक आहे, हा सिलेंडर आहे, याचा काहीतरी क्रॉस सेक्शन असेल. बरोबर, याचा काहीतरी काय असणार, क्रॉस सेक्शन असणार. तर क्रॉस सेक्शन आपण इथे घेतो आहे, लेट अस कन्सिडर, राईट डाऊन ए बी द क्रॉस सेक्शन ऑफ द सिलेंडर, ए बी द क्रॉस सेक्शन ऑफ द सिलेंडर, ए बी द क्रॉस सेक्शन ऑफ द सिलेंडर. ए काय आहे, क्रॉस सेक्शन आहे सिलेंडरचा. बरोबर, क्रॉस सेक्शन ऑफ सिलेंडर. बरोबर, क्लिअर, म्हणजे याचा जो एरिया आहे तो किती असणार, ए. पिस्टनचा पण तो क्रॉस सेक्शन आहे, त्याचा एरिया किती असणार, क्रॉस सेक्शनल एरिया काय असणार, ए. क्लिअर. नाउ लेट अस सपोज दॅट दिस पर्टिक्युलर पिस्टन इट मूव्स फ्रॉम दिस पर्टिक्युलर फ्रॉम वन पोझिशन टू द सेकंड पोझिशन. हे इनिशियल पोझिशन आहे आणि हे फायनल पोझिशन आहे, आणि हे पिस्टन या डायरेक्शननी मूव्ह होत आहे. बरोबर, पिस्टन जे आहे ते या डायरेक्शननी मूव्ह होत. काय होणार आहे, ते वर्कडन तर होणार आहे, त्या वर्कडनचा आपल्याला फॉर्म्युला तयार करायचा. क्लिअर, सिस्टम तर माहिती आहे तुम्हाला, तिथे वर्कडन होणार आहे. लेट अस सपोज दिस पर्टिक्युलर पिस्टन इट मूव्स विथ अ डिस्टन्स ऑफ डी एक्स गिव्हन. बरोबर, लेट अस कन्सिडर दिस पर्टिक्युलर पिस्टन इट मूव्स विथ अ डिस्टन्स ऑफ डी एक्स. इथे ज्याला रिप्रेझेंट करूया आपण डी एक्स ना, हा काय तुमचा डी एक्स. पिस्टन किती डिस्टन्सनी मूव्ह झालेला आहे, डी एक्स डिस्टन्स. किती डिस्टन्सनी मूव्ह झालेला आहे पिस्टन, डी एक्स डिस्टन्स. बरोबर, ओके. तुम्हाला माहिती आहे इथे आपण काय अप्लाय करतो, फोर्स अप्लाय केल्यानंतरच इथे पिस्टन काय होणार, मूव्ह होणार. बरोबर आहे, बरोबर, फोर्स अप्लाय करतो आहे आपण इथे, काय अप्लाय करतो, फोर्स अप्लाय करतो. इथे आपण दोन्ही वेनी पण एक्सप्लेन करू शकतो, वर्क डन बाय दी पिस्टन और वर्क डन बाय दी गॅस मॉलिक्युल्स. दोन्ही वेनी सुद्धा आपण हा फॉर्म्युला डिराईव्ह करू शकतो, दोन्ही वेनी आपण फॉर्म्युला डिराईव्ह करू शकतो. आपण केस कुठली घेतलेली आहे, की पिस्टन याला पुश करत आहे, एक्सपान्शन मध्ये पण सुद्धा डीएक्स डिस्प्लेसमेंट येणार, सेम सेम येणार, फक्त तो पॉझिटिव्ह वर्तन असणार, निगेटिव्ह वर्तन असणार. पिस्टन डिस्प्लेस करत आहे गॅस मॉलिक्युल्सला, म्हणजे किती मी डिस्प्लेस झालेलं आहे डीएक्स, म्हणजे इथे वर्क डन होणार आहे, बट हे निगेटिव्ह वर्तन असणार. बरोबर, लेट सपोज इथे आपण जो प्रेशर, ओके, फोर्स लावतोय, हा या फोर्सला, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे गॅस मॉलिक्युल्स असेल ते फ्लुइड्स आहेत, त्याला आपण जनरली प्रेशरच्या टर्म्स मध्ये लिहितोय. बरोबर आहे, त्याच्यामध्ये लिहितोय प्रेशरच्या टर्म्स मध्ये. लेट अस सपोज हियर द प्रेशर ऑन द गॅस मॉलिक्युल्स विल बी पी. प्रेशर काय आहे, पी आहे. लेट सपोज पी बी द प्रेशर ऑन द गॅस मॉलिक्युल्स ड्यू टू दिस पर्टिक्युलर फोर्स बाय द पिस्टन, फोर्स बाय द पिस्टन. सो दिस पर्टिक्युलर प्रेशर इट इज गिवन बाय एफ बाय ए, हे तर सगळ्यांना माहिती आहे. देअर फोर एफ इज इक्वल टू काय येणार बेटा, प्रेशर इन टू एरिया. बरोबर, काय येणार, प्रेशर इन टू एरिया, कारण आतमध्ये गॅस मॉलिक्युल्स आहे, आणि गॅस मॉलिक्युल्सच्या केसमध्ये तुम्हाला माहिती आहे फ्लुइडच्या केसमध्ये आपण जनरली प्रेशर डिस्कस करतो, प्रेशर त्याला प्रेशरच्या बाबतीत जास्त बोलतो. बरोबर आहे. सो नाव द टोटल फोर्स एक्झर्टेड बाय दिस पर्टिक्युलर पिस्टन ऑन दिस सिस्टम इट इज एफ इंटू एफ इज इक्वल टू पी इंटू ए. इथपर्यंत काही कोणाला डाऊट नाही. ना आता बघूया वर्क डन म्हणजे काय असतं. वर्क डन तर सगळ्यांना माहिती आहे. बरोबर आहे, वर्क डन. वर्क डन
work done is equal to radius again as the force into displacement. अरे force into displacement असता ना, force into displacement बराबर force into displacement. तो work done ला मी capital W बनतो है. फोर्स इथे काय आहे, फोर्स काय आहे पी ए, पी ए पुट करायचे इथे फोर्स च्या ठिकाणी बराबर. ओके नाउ लेट अस सपोज द दिस पर्टिक्युलर पिस्टन इज मूव्ड विद अ वेरी फाइनाइट और वेरी स्मॉल डिस्टेंस, वेरी स्मॉल डिस्टेंस दैट इज डीएक्स इनटू डीएक्स. तो डिस्प्लेसमेंट किती घेतलेला आहे डीएक्स बरोबर आहे. आता छोटंसं वर्कडन आहे, छोट्याशा डिस्प्लेसमेंट साठी काय असणार, छोटंसं वर्कडन म्हणजे काय असणार आहे डी डब्ल्यू. छोट्याशा डिस्प्लेसमेंट साठी काय ना, छोटंसं वर्कडन दॅट इज डी डब्ल्यू बरोबर आहे. आता इथे डी डब्ल्यू इज इक्वल टू काय भेटलाय फॉर्म्युला बघा तुम्हाला, पी इंटू एरिया इंटू डीएक्स बराबर. ओके मी काय करतोय एरिया आणि डिस्प्लेसमेंटला एक कंबाईन लिहितोय बरोबर, आणि एरिया